आम्ही व्हॅनिटी व्हॅन घेऊन जात नाही, आम्ही वर्क फ्रॉम होम करत नाही, एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना चिमटा काढलेला आहे। शिवसैनिक लोकांच्या दारात दिसतोय, शेतकऱ्यांच्या दारात रिकामी हाती गेलो नाही असं म्हणत उद्धव ठाकरेंवर एकनाथ शिंदेंनी टीका केली आहे। कपड्याची इस्त्री सांभाळला ना आणि व्हॅनिटी व्हॅन घेऊन दौरा करणारा एकनाथ शिंदे नाही, आणि वर्क फ्रॉम होम ऑन फेसबुक लाईव्ह तर करणारा एकनाथ शिंदे नाहीच नाही। शेवटी बांधिलकी आपली आहे। आपत्तीमध्ये घरात बसणारा शिवसैनिक असूच शकत नाही, हा बाळासाहेबांचा शिवसैनिक असूच शकत नाही। आणि म्हणून बाळासाहेब म्हणायचे, संकटात कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात दिसला पाहिजे, आणि तो आज शिवसैनिक मदत करतोय।